नमस्कार, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. कोल्हापूर जिल्ह्यातील धरणातील पाणी साठा घटला. काळम्मावाडी धरणात केवळ 5.5% पाणी शिल्लक. कोल्हापूर शहरात एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार. कोल्हापुरातील शुभ ट्रेड बी इंडिया कंपनीकडून गुंतवणूकदारांची सुमारे 80 कोटींची फसवणूक. कट रचून तरुणाला घातला 22,60,000 गंडा. चारचाकी गाडीनं पाठीमागून धडक दिल्यानं 32 वर्षाच्या मोटरसायकल स्वाराचा बळी. पुणे बेंगलोर महामार्गावरील अंबप फाट्याजवळची दुर्घटना. तर कोतोली वानेवाडी रस्त्यावर झालेल्या दुचाकी अपघातात 45 वर्षाच्या महिलेचा जागीच मृत्यू. बाबूबाई परीक पुलाखालून ये जा करणाऱ्या पादचाऱ्यांची दयनीय अवस्था. वाहनांची गर्दी, धूर, धूळ आणि अंधारातून मार्ग काढताना पादचाऱ्यांच्या नाकीनऊ. पावसाळ्यात पाणी साचून परीक पूल बंद झाल्यानंतर पर्यायी मार्गच नाही. आणि गायक, संगीतकार, निर्माता आणि लेखक अशा विविध भूमिकांमधून भारतीय संगीत क्षेत्रात इतिहास निर्माण करणाऱ्या हेमंत कुमार यांच्या प्रवासाला बी न्यूजचा उजाळा.